नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। आणि आज आम्ही तुमच्यासाठी अतिशय आगळीवेगळी अशी रेसिपी घेऊन आलेलो आहोत। तर मित्रांनो, आता श्रावण चालू झालेला आहे, तर या श्रावणामध्ये तुम्हाला काही चटपटीत आणि झणझणीत खावंसं वाटलं तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि ती कशी झाली हे आम्हाला नक्की कळवा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आज मी तुम्हाला भेंडीचा एक नवीन प्रकार दाखवणार आहे। भेंडीची भाजी मागच्या तुम्हाला दाखवली ना, मग आता ही मी पाव किलो भेंडी चिरून घेतली आहे आणि त्याची मी चटणी करणार आहे। जशी आपण माशांना करतो ना वाटप, त्या पद्धतीने बघा। इकडे एक वाटीभर असं छोटा नारळ होता, त्याची वाटीभर मी खोबरं घेतलं आहे। नंतर इथे अर्धा कांदा घेतला आहे आणि ते ह्या 5 लसणीच्या पाकळ्या, हा जरासं आलं घेतलं आहे आणि ह्या बेडगी मिरची 5-6 घेतले आहेत, हे बघा। आणि हा 1 चमचा धने आणि हळद घेतली आहे थोडीशी, आणि हे थोडंसं बडीशेपी। हे जसं आपण माशांना वाटप काढतो ना, त्या पद्धतीचं हे मी वाटप करणार आहे। आणि नंतर मग ते फोडणीला घालून मी त्यामध्ये भेंडी घालणार आहे। आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं आंबट म्हणून मी चिंचेचा कोळ काढून ठेवला आहे, तो नंतर शेवटी घालणार आहे। पण आपण हा नवीन प्रकार जो आहे तो एक करून बघा, म्हणजे आपल्याला कधी समजा श्रावणात वगैरे आपला आंबट तिखट खावंसं वाटलं तर त्यावेळेला आपण ही भेंड्याची ह्या प्रकारची भाजी आपण करू शकतो। म्हणजे त्याची घट्ट चटणी करायची आहे, समजा मासे घालून कशी आपण चटणी करतो त्या पद्धतीने चटणी करायची आहे। तर त्यासाठी मी पाव किलो भेंडी चिरून घेतली। आता हे सगळं सामान मी जे आहे ना, हे मिक्सरला लावून त्याची घट्ट चटणी वाटून घेते। हे बघा, ही बघा चटणी वाटून घेतली मी। आता फोडणी करण्यासाठी फोडणीला हा कांदा घालणार आहे। टोप ठेवला आहे गॅसवरती गरम करत। टोप गरम झाला की आपण त्याच्यामध्ये थोडं जास्त तेल घालायचं, कारण त्यात आपल्याला भेंडे ना हे परतून घ्यायचे आहेत। याच्यात परतून घेतले भेंडे ना, घ्यायचा बुळबुळीतपणा थोडा कमी होणार। पुन्हा हे मी 3 चमचे बघा तेल घातले। चांगलं तेल तापू दे की आपण त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी घालणार आहे। तेल तापलं आहे, हे बघा, पाव चमचा मोहरी घालते आणि थोडासा चिमूटभर हिंग। हळद मी घातली आतमध्ये, त्यामुळे हळद नाही घालणार आहे। आता हा कांदा घालते। हा एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तो घालणार आहे। आता कांदा चांगला आपण हा परतून घ्यायचा, थोडासा मऊ करण्यासाठी, जास्त नाही मऊ करायचा आहे तो। मग परत आपल्याला भेंडीबरोबर तो भाजायचा आहे ना, म्हणून। आता हे मी भेंडे कापून घेतले आहेत ना, ते भेंडे घालते याच्यामध्ये। चांगले भेंडे आपण हे तेलावरती परतून घ्यायचे, म्हणजे याच्यातला बुळबुळीत पण आहे ना तो निघून जाईल म्हणून। हे बघा, भेंडा आपण 2 मिनटं या तेलावरती परतून घेतल्यामुळे त्याला अजिबात तार नाही येतात, होय ना। हे भेंड्याचे वेगवेगळे प्रकार आपण का खायचे, तर भेंड्यामध्ये भरपूर फायबर असतं आणि त्याच्यामध्ये सी जीवनसत्व असतं। तर आपल्या हाडांना मजबूत करण्यासाठी त्याच्यामध्ये के जीवनसत्व असतं, म्हणून वेगवेगळ्या प्रकार आपण तो भेंडा आपल्या पोटात जायला पाहिजे म्हणून तो आपण खाल्ला पाहिजे। आता मी बघितलं, तुम्हाला दाखवलं, अजिबात ह्याची तार नाही आहे, सगळी गेली आहे। आता हे वाटप मी ह्यामध्ये घालते। थोडंसं पाणी घालणार आहे, का तर आपला घट्ट थोडीशी अशी ग्रेव्ही करायची म्हणून। हां, तिखलं कसं आपण करतो मच्छीचं, त्या पद्धतीने करायचं आहे। तर थोडंसं मी आता पाणी घालते आणखीन। तुम्हाला जशी हवी आहे त्याप्रमाणे आपण काय करायचं, म्हणजे याचं प्रमाण वाढवायचं खोबऱ्याचं। आता आम्ही आम्हाला 5 माणसांसाठी एवढी बस झाली बघा। आता हे चांगलं जरा वाटप शिजवायला द्यायचं आहे ना, पण मी आणखी थोडं पाणी घालणार आहे, कारण वाटप नंतर हिरवट लागेल। थोडंसं त्याला 5 मिनटं आपण त्याला झाकण ठेवून ह्याला कड द्यायचा की हे वाटप शिजेल। आता मी ह्यामध्ये मीठ घालते, चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे। आता मी एवढंच मीठ घालते, आधी मीठ घातलंच नाही। आणि जरा कड आला ना की नंतर मग आपण हे जे मी हा कोळ, जो चिंचेचा कोळ आणि थोडंसं याच्यात गूळ टाकलं होतं, ते नंतर घालणार आहे। तर आपण हे चांगली ग्रेव्ही चांगली शिजवून घेऊया। 5 मिनटं झाकण ठेवून चांगली ती शिजवून घ्यायची। बघा 5 मिनटं झाली आहे, हे बघा
चांगला उकळ आला आपल्या चटणीला. आता जरा ढवळून घेते आणि हा चिंचेचा कोळ आणि हे काय ते गूळ त्यामध्ये घालूया आपण. आता का भेंडी शिजली आहे, भेंडी काही शिजायला नको आहे. झालं आपली आता ही भेंडीची काय चटणी म्हणूया तिला, ती आपली तयार झाली आहे. ही अशी भाकरीबरोबर वगैरे खायला, चपातीबरोबर. आपल्याला जेव्हा कधी वाटतं की आंबट तिखट कधी खायला हवं, श्रावणात वगैरे मासे मिळत नाही, अशा वेळेला आपण ह्या अशा प्रकारची भाजी करून खाऊ शकतो. किंवा एकाच प्रकारची भाजी आपल्याला करून कंटाळलं असतं, म्हणजे आपण करतो ना भेंड्याची भाजी कांदा घालून, कांदा नंतर मसाला घालून करतो किंवा मिरची घालून करतो. मग अशा प्रकारची एक वेगळी ग्रेव्ही केली की ती त्याच्यावर भाकरी म्हणजे आपलं जेवण चांगलं जातं. म्हणून अशा प्रकारची आपण भाजी तुम्ही करून बघा आणि कशी तुम्हाला वाटली ते मला सांगा. तर मित्रांनो, हा भेंडीच्या भाजीचा एक वेगळा प्रकार तुम्ही नक्की करून बघा. तो कसा झाला हे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर पण करा. धन्यवाद. हे बघा, आईने हे माशाच्या चटणीसारखं भेंडीचं तिखलं केलं आहे आणि गरमागरम भाकरीबरोबर खायला अतिशय उत्तम असा प्रकार आहे. तुम्ही आता खाऊन बघणार आहे. खूप छान झालं आहे हे, तुम्ही पण नक्की करून बघा.